श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो हा मंत्र म्हणजे स्वामी समर्थांची साक्षात कृपा जो आपल्या चिंतेचे हरण करतो आणि घरात लक्ष्मीचा वर्षाव घडून आणतो जेव्हा मन अस्थिर होतं जेव्हा घरात अडचणी येतात तेव्हा या एका मंत्राचा जप म्हणजे जणू दैवी औषध आहे स्वामी महाराज म्हणतात तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव हो। म्हणून या मंत्राचा जप विश्वासाने शुद्ध मनाने आणि नित्यश्रद्धेने करायचा आहे हा मंत्र धन सुख समाधान आणि स्थैर्य याचं प्रतीक आहे ज्यांच्या जीवनात पैशाचा नशिबाचा किंवा संधीचा अभाव आहे त्यांनी हा मंत्र फक्त पाच दिवस रोज या मंत्राचा जप करावा प्रत्येक दिवशी एकशे आठ वेळा एकाच जागी बसून शांतपणे जपा या मंत्राचा जप करताच स्वामी महाराज भक्ताचं नशीब बदलून टाकतात हा मंत्र म्हणजे नशीब बदलायची सुरुवात आहे हा मंत्र तुमच्या नशिबाचे दार उघडतो स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या जीवनात पैसेच पैसे येतील पैसे सुख समाधान ऐश्वर लाभेल हा मंत्र ज्या घरात जपला जातो तिथे दारिद्र्य नाहीसे होते आणि लक्ष्मी स्थायिक होते तर स्वामी भक्तांनो आजपासून या क्षणी हा मंत्र रोज सकाळी किंवा संध्याकाळी फक्त एकशे आठ वेळा जपा मनापासून श्रद्धेने शांतपणे जपा स्वामी महाराज म्हणतात भक्तीने केलेले नामस्मरण म्हणजेच स्वामींची कृपा हा मंत्र तुमच्या जीवनात धन शांती आणि समाधान आणतो चला तर मग स्वामी भक्तांनो आजच्या दैवी अद्भुत आणि शक्तिशाली मंत्र जपाला सुरुवात करूया ओम श्री स्वामी धनादी देवताय नम ओम श्री स्वामी धनादि देवताय नम ॐ श्री स्वामी धनादिदेवताय नमः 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 तुम ॐ श्री स्वामी धनादिदेवताय नमः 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 ी स्वामी धनादिदेवताय नमः ॐ श्री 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 स्वामी धनादिदेवताय दे नमः ॐ श्री स्वामी धनादिदेवताय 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 नमः ॐ श्री स्वामी देवताय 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 नमः ॐ श्री स्वामी धनादिदेवताय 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 नमः